तर रसिकहो, आपल्यासोबत येत आहे श्री अभिजित कांबोळे. नमस्कार. माझ्या कवितेचे शीर्षक आहे तुझ्यात मी माझ्यात तू. व्यक्त होण्यास कातळ वेळी मन नाही देत कोणासही मुभा. व्यक्त होण्यास कातळ वेळी मन नाही देत कोणासही मुभा. अलगदच उलगडण्या संभ्रमित मनाला फक्त जिवलग मित्रच दिसतो. अलगदच उलगडण्या संभ्रमित मनाला फक्त जिवलग मित्रच दिसतो उभा. मग गुंतागुंतीचा एक एक क्लिष्ट पदर इतका सहज होतो सरळ. अवघड वाटणारा मार्ग घट्ट अचानकच भासतो सुकर निलवट. हुरहुर मनाची विचारांचे वादळ मग हळूहळू होते स्थिर. तुझा सहज सुंदर वावर अस्वस्थ मनाला देतो की धडधड काळजाची मग वाटत नाही भया. धडधड काळजाची मग वाटत नाही भया. तुझी सोबत हक्काची फुटते माझ्या धैर्याचा प्राण. तुझी सोबत हक्काची फुटते माझ्या धैर्याचा प्राण. चिंतेने होता नाही नाही, चिंतेने होता नाही नाही. काळ संयमाची जेव्हा परीक्षा पाहिली, काळ संयमाची जेव्हा परीक्षा पाहिली. तुझ्या निखळ प्रेमात हास्याने कातर वेळ ही हलकी फुलकी होईल. तुझ्या निखळ प्रेमात हास्याने कातर वेळ ही हलकी फुलकी होईल. निर्णयाची अंतिम घटिका जेव्हा येते समीप, निर्णयाची अंतिम घटिका जेव्हा येते समीप. तुझ्या पाठीच्याचा भक्कम हात वाटे अंधारातील दीप. तुझ्या पाठीच्याचा भक्कम हात वाटे अंधारातील दीप. आता वाटत नाही फुटी निकालाची, आता वाटत नाही फुटी निकालाची. असते ना कातरवेळी तुझी साथ मोलाची, असते ना कातरवेळी तुझी साथ मोलाची. आता धैर्याने टाकतो प्रत्येक पाऊल, आता धैर्याने मी टाकतो प्रत्येक पाऊल. असतोच का तू सांभाळायला माझे वाकडे पाऊल, असतोच का तू सांभाळायला माझे वाकडे पाऊल. कातरवेळी सदैव उभा असणारा कोण आहे परंतु सखा. कातरवेळी सदैव उभा असणारा कोण आहे परंतु सखा. का होती भोवती भटवतोस एक सारखा, एक एक श्वासासारखा. झाकळून बघितले मी माझ्या, झाकळून बघितले मी माझ्या माझ्या मनात, माझ्या हृदयात, माझ्या बोलण्यात, माझ्या प्रत्येक विचारात. काय पाहिजे? धीर गंभीर आवाज ऐकू आला निरवाड. धीर गंभीर आवाज ऐकू आला निरवाड. होय मी तोच तुझा मित्र, होय मी तोच तुझा मित्र. आहोत आपण नेहमीच एकत्र, आहोत आपण नेहमीच एकत्र. पाहू नको इतरत्र मी आहे सर्वत्र, पाहू नको इतरत्र मी आहे सर्वत्र. तुझ्यात मी माझ्यात तू, तुझ्यात मी माझ्यात तू एकच भक्तिभावाचं सत्र. तुझ्यात मी माझ्यात तू एकच भक्तिभावाचं सत्र. धन्यवाद. वा, या कवितेत कातरवेळ आणि परमेश्वराबरोबर असलेली आध्यात्मिक मैत्री याची एक अनोखी सांगड घातली होती.